तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा जरा आम्हाला. लाल्या आला, लाली आली, काल्या पण आला. ते बघा कशी कोवळी मस्त भाजी. तिथे काळवीट आला बोला रानात ना. हे नवीन नवीन काहीतरी हवं ना त्रास द्यायला. तर माझा जीव एकदम चरकला होता त्यावेळेस. खूप घाबरली होती मी. हलकं हलकं धुकं आहे बघा वातावरणामध्ये. वरती चंद्र पण दिसतोय. थोडीशी थंडी आहे. म्हणजे आता मार्च महिना चालू झाला आहे तरी पण सकाळच्या वेळेस गारवा असतो. खूप सुंदर वातावरण आहे सकाळचं. मी एक राऊंड मारायला निघाले होते आता. पक्ष्यांचा किलबिलाट, शांतपणा असला ना की अजून तो किलबिलाट जाणवतो. मग चला हे बघा रान सगळं वाढले असं. म्हणजे इतका कडक उन्हाळा आहे तरी पण ती झाडं कशी वाढून येतात तेच आम्हाला कधी कधी विचार पडतो. कुणालचे बाबा समोर बघा उभे आहेत. चुलीवरती पाणी तापत ठेवलं आहे. कुणालची जायची तयारी चालू आहे. मी म्हटलं जरा 5 मिनटं फेरफटका मारते आणि मग कामाला आपल्या सुरुवात करते. आपले लाकडं इथे पडलेत आतमध्ये घ्यायची राहिलीत ती. मी बघा बाहेर ठेवलेत तर नंतरला घ्यायला हवे. लाकडं पण जमा करायचे थोडी थोडी. आता खूप बनवायला लागणार आहे. घेतला ना कुणालनी पाणी. चला नाश्ता बनवायचा त्याचा कुणालचा. सकाळचं बरं वाटतं असं. दुपारच्या वेळेस ऊन नकोसं वाटतं एकदम. असं वाटतं घराच्या बाहेर पडू नये. आम्ही तर पडतच नाही घराच्या बाहेर. कलिंगड ते कटिंग करून हे करायचं आहे. हा कलिंगड का असाच टाकला इथे. रात्री कापला होता तर रात्री म्हटलं बाहेर कसं येणार म्हणून मग तिथेच पिशवीमध्ये भरून मी ठेवला होता. आता बारीक तुकडे करून ते घालतील कुणाच्या बाबा झाडांना. चला ह्यात पण काय शेण आहेत वाटतं ह्याच्यामध्ये. शेण शेण. ह्या पिशव्या ना उन्हाने सगळ्या फाटतात. शेणच आहे बघा. सुकलंय. एक साईडला करून ठेवते. वारा सुटला ना का काय ठिकाणावर राहत नाही. सगळं बघा जिकडे तिकडे सगळं ह्या पिशव्या वगैरे बघा हे उडायला दिसतात ना तुम्हाला. सगळ्या वाऱ्याने त्या उडालेल्या आहेत. इतका वारा असतो दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस. हा शेण कुठं ठेवू. राहू दे येते का तिथे शेणाला. पण पिशवीच्या आतमध्ये ठेवलं तरी पण म्हणजे जाऊन टाकूया ना चुलीमध्ये. कुठं तोपर्यंत हे नाही होणार खराब जास्त होईल. मग दोन्ही पिशव्या वाळवी लागली असं बोलतात कोणाच्या. नाही बघा ते झाडांसाठी आणलं होतं तर आपल्याला जमीन भाजायला उपयोगी पडेल. शेणाला वाळवी कशी लागते काय माहिती. तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा जरा आम्हाला. लाकडं बघा इकडची सगळी संपवली. ह्या टाकीवरती बघा होती ना लाकडं आपली. आता हे सगळं संपलं ना का झाडून घेऊया. आणि ही जाडी जाडी लाकडं जी दिसत आहेत ते म्हटलं बाहेर आपली बघा मोठीवाली चूल आहे ना मांडलेली चिऱ्यांची. त्यात म्हटलं कामाला येते लावायला. कारण आपल्याकडे कुऱ्हाड नाही आहे फोडायला. तर तसंच करावं लागेल. आता हे राहू दे इथे टाकीवरच ठेवते सगळं. चला
चला नाश्ता बनवूया, खूप गप्पा झाल्या, नाही तर कुणाला उशीर होईल. ही लाकडं सगळे ना झाडून जमा करून ठेवायला पाहिजे. लाकडं सगळे म्हटलं झाडू घेऊन ते जमा करून घ्यायला पाहिजे. हां, मग ती टाकीचा तो भाग आहे ना एकदम साफ होऊन जाईल. मग ती फुलं मला दे. कुठं गाडीत ठेवतोय. गुरं आली आडा उघडा आहे ना म्हणून. मी म्हटलं देवाला घालतो का काय. नाही नाही, गाडीमध्ये देव आहे ना तिथे. हा गुलाब जाऊ देत ना. ऐकलं काय. हा गुलाब जाऊ दे ना आतमध्ये गाडीजवळ देवाजवळ. काय दोघं उभे आहेत तिथे ना. हे मी उचलते. लाल्या आला, लाली आली, काल्या पण आला बघा. आले तिघं जण. शांत गुरं आहेत ही. ह्या गुरांचं काय टेन्शन नाही. खूप चांगली गुरं आहेत ही. आपलं खाणार आणि वाटेला लागणार. आता दोघं जण चालले. कुणालचे बाबा पण जातात आज. आता ते किती वाजता येतील काय माहिती. पिशवी देऊ का. पिशवी आहे का. इथे पडलेली ती भाव, ती वाराने उडून गेलेली आहे. असेल गाडीमध्ये. ड्रॉवरमध्ये आहे का पिशवी. ड्रॉवरमध्ये काढलीस ना. ती प्लास्टिकची होती ना. हा, एक मिनिट. दोघं जण गेले. इथे चुलीवरती बघा, मी ते काळे वाटण असतं ते उघडत ठेवलेत. म्हणजे चूल रिकामी होती ना, पाणी माझं तापलेलं आहे. तर म्हटलं आंघोळीच्या आधी तो तिकडचा परिसर जरा झाडून घेते. भाजी पण काढायचे. म्हटलं ऊन कमी आहे तो पटकन होईल. आता वाजले 8:30. एकदा का ऊन पडलं 9, 9:30च्या नंतर, मग खूप कडाक्याचं ऊन पडतं इथं. हे बघा थोडंफार असं झाडून घेतलं आहे. आता ह्या पिशव्यामध्ये आहेत शेणाच्या गोवऱ्या. त्या म्हटलं राहू दे तशाच. कुणाला जेव्हा म्हणाल तिथं ठेव, काय तिकडनं हलवू नको. आणि हे बघा हा एवढा लाकूड फाटा निघाला आहे. बारीक सारीक आहे ते आपल्या चुलीला लावायला कामाला होईल. आणि थोडंसं तिथे पण जमा करून ठेवलं बघा आता समोरच्या साईडला. आता ही मोठी लाकडं आहेत ती कुणाला जेव्हा येतील तेव्हा काय ते हलवतील. ते मला म्हणाले हात लावू नको, आहे तसं तिथे पडलेलं राहू दे. त्याच्यामुळे फारसं काही मी हलवाहलवी केली नाही. फक्त झाडू तेवढा काढला आणि कचरा तेवढा हा एक साईडला केला. कचरा म्हणजे हे लाकडं वगैरेच आहेत ना ती. तिकडं चूल बघा कशी धूम असते. चला आता भाजी काढून घेऊया जरा. जेवणाला आपल्याला भाजी हवी. वांगी काढूया आधी. पालेभाजी पण काढायची मला आत्ताला हवे. पालेभाजी दुपारसाठी. वांगी तयार झालेली दिसली म्हणून ती पण काढून घेते. ही बघा केवढी मोठी झालीत. ही जुळी येत वाटते बघा. ह्या साईडला ना, म्हणजे हा जो झाड आहे ना वांग्याचा, त्याला असेच वांगे येतात. वांगी बघा काढून घेतली. आणि ही पालेभाजी बघा, हा जो टोमॅटोचा रोप आहे ना, आता हे झालं आहे त्याचं पूर्ण झालं आहे फळ द्यायचं क्षमता. तर इथेच मी असं टाकलं होतं बियाणं, ते रुजलं आहे बघा. चवळीची भाजी आहे. म्हटलं काढून घेते. थोडीशी मिक्स भाजी आपल्याला करायला होईल. तर एवढीशी काय पुरणार नाही. तिकडे त्या साईडला पण आहे केळीच्या इथे, तिकडनं पण काढूया. आधी म्हटलं ही काढून घेते. बघा कशी कोवळी मस्त भाजी. 2 दिवस झाले काढायची पण ते राहून जात होतं. म्हटलं आज बनवूयाच. कशी देठासकट तुटून येते बघा. आता ही कशी मुळासकट नाही काढली ना, तर परत ती वाढ होणार त्याची. हे बघा काढली भाजी. थोडीशी राजगिऱ्याची पण आहे, थोडीशी चवळी, अशी मिक्स भाजी आहे ती.
मिरच्या काढल्या, वांगी आता एवढीशीच काढली, अजून आहेत वांगी पण ती बारीक बारीक आहेत. ही म्हटलं जाडी जाडी वांगी आहेत ना, ती कापूर आहे ना सुकवून ठेवीन, आपल्याला पुढे जाऊन कामाला येईल. चला आता आवरून घेते माझे वाटाणे शिजलेत का बघू दे, जेवण करायचं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 10:15 वाजलेत बघा आणि बाहेर तर सगळं आटपलं. आता आज घरातलं घ्यायचं करायला, जेवण करायचं आहे. आज जेवण असं छानपैकी बनवायचा विचार आहे. म्हणजे काळे वाटाणे मी चुलीवरती शिजत घातलेत, मगाशी तुम्हाला दाखवलं. पालेभाजी, डाळ भात, चपाती, म्हणजे असं पूर्ण जेवण करायचा आता विचार आहे. म्हणजे खायची खूप इच्छा झालेली आहे. तर आता पटापट ते आवरून घेते. कपडे धुवायचे आहेत, एकीकडे मशीन चालू करते, एकीकडे जेवणाला सुरुवात करते. काय ना, आपलं रुटीनच चालू आहे. आणि हे बघा कसं ऊन पडलं आहे बाहेर, त्याच्यामुळेच उन्हाच्या आधी मी सगळं बाहेरचं काम करून घेतलं. म्हटलं नंतरला बाहेर जायला नको. आता 10:15 वाजले तरी पण इतकं असं कडाक्याचं ऊन वाटतं ना की ते नकोसं वाटतं बघूनच. त्याच्यामुळे आता घरामध्ये सगळं सावलीतलं काम पटापट करून घेणार. आणि अजून एक गोष्ट, आज आपल्या देवाला जवळजवळ 5 प्रकारची फुलं वाहिलेली आहेत. कोरोटी, जे ते बघा जंगली तुम्हाला म्हणाले होते ना, पिवळ्या रंगाची कोरोटी, काहीतरी नाव मी विसरले बघा. ते एक, मोगरा आपला मस्त असा फुललेला आहे, चाफा, परत जास्वंदी आणि ही गोंड्याची म्हणजे झेंडूची फुलं, ती पण वेगवेगळ्या प्रकारची 2 रंगाची फुलं. पिवळा पण तयार झालेला आहे. तर आज दिवाबत्ती केली आहे, कुणालने केली सकाळी. हल्ली 2-3 दिवस झाले कुणालचे बाबा आणि कुणाल असे 2 जण करतात, त्याच्यामुळे देवाची पूजा पण वेळेत होते. नाहीतर माझं सगळं आवरायला थोडासा उशीर होतो, मग कधी कधी देवाची पूजा पण उशीरच व्हायची. तर चला जेवण करून घ्या पटापट. कुणालचे बाबा आलेत बघा आत्ताच, एक मला वाटतं 10-15 मिनटं झाले असतील. तर जरा जेवण करता करता तुमच्याशी बोलते. नवीन बियाणं आपल्याला लावायचं होतं भाजीचं, पण इतकं कड्याकसं ऊन आहे ना, त्याच्यामुळे मला वाटत नाही बियाणं तर इतक्यात रुजेल असं. हो की नाही, बरोबर बोलते ना मी? त्यादिवशी आम्ही ना तळ्यामध्ये गेलो होतो ना मध्ये, आता तेव्हा दुकानात गेलो होतो बियाण्यांच्या. तर ते दुकानवाले पण म्हणाले की आता इतकं ऊन आहे ना कडाक्याचं, तुम्ही लावलात ना बियाणं तर रुजणार नाही पटकन, खूप वेळ झाला रुजायला. आत्ता पण आम्ही लावलं होतं ना मध्ये बियाणं, मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी लावलं होतं. ते काही बियाणं रुजलं आहे आणि काही रुजलेलंच नाही आहे. पालेभाजी लावायचा विचार आहे, पण आत्ता नाही, एक 2-4 दिवस गेल्यानंतर एक वाफा तयार करून नंतरला मग पालेभाजी लावायचा विचार आहे. कारण ह्या उन्हामध्ये ना पालेभाजी चांगली तयार होऊन होते, त्याच्यामुळे ते उपयोगी पडेल. पण बाकीचं बियाणं काही सांगू शकत नाही, इतकं कडाक्याचं ऊन आहे गावाला. आणि गावचं ऊन तुम्हाला माहितीच असेल कसं भयंकर असतं ते ऊन. त्याच्यामुळे बघू आता, विचारतं म्हणजे गेले 8 दिवस झाले आमच्या मनामध्ये असं विचार आहे की वाफा करायचा आहे. पण जरा थांबलो आहे, म्हटलं हे अजून जरा एक 7-8 दिवस जाऊ दे, मग म्हटलं करूया आपण. जागा वगैरे व्यवस्थित ठरवून पालेभाजीत लावून टाकायची, म्हणजे आपल्याला समजा ना मे महिन्यापर्यंत आपली पालेभाजी तयार होईल. आत्ता लावली तर बरं पडेल. मग जूनमध्ये लगेच पाऊस चालू होईल, मग नंतरला आपल्याला नवीन भाजीपाला लावायला काही अडचण नाही आहे. मृग नक्षत्र म्हणजे लागतं ना त्यावेळेस, मला वाटतं नवीन बियाणे पेरतात शेतकरी. गेल्या वर्षी पण त्याच दिवशी मी पेरलं होतं. तर बघू, असा विचार आहे आम्ही केलेला दोघांनी पण. बघू आता कसं होतंय ते. मांडव पण घालायचं आपल्याला, तो मे महिन्यात घालून घेणार मांडव. आज केळीच्या पानावर जेवणार आहे, म्हणजे माझा असा विचार आहे केळीच्या पानावर जेवायचं. आता बघूया पानं आहेत का व्यवस्थित, कारण इतका वारा येतो ना, एक 4-5 दिवस झाले, त्याच्यामुळे सर्व जी पानं आहेत ना वाऱ्याने अशी फाटून गेलेली आहेत. जर का एखादं चांगलं भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग आपली ताटं आहेत त्यातच जेवावं लागेल. आणि आता की रे एक गोष्ट झाली, मी ते बाहेर आहे ना उभी होती, माझ्या जावेशी बोलत होती, त्यांचा फोन आला होता म्हणून. आणि इथे समोरच बघा आपला जो आडा आहे ना समोरचा, जिथे पापडीची वेल आहे, तिथे काळवीट आला बोला रानातनं. आणि मी जशी पुढे चालत गेले ना, त्यांनी मला बघितल्याबरोबर पळाला बोला. म्हणजे मोठा नव्हता, पिल्लू होतं छोटंसं. मी म्हटलं काय असं वेगळं दिसतंय, कारण कुत्रा बघा आपल्याला पटकन ओळखता येतो, तर वेगळंच दिसत होतं, काळवीटसारखं दिसत होतं.
तर कुणालच्या बाबांना सांगितलं ते बघा गेले होते बघायला, आता आले ते बघा रानातनं दिसत आहेत. एकदम स्पष्ट बघितलं मला, जसं तरी माझी चावल लागली मला बघितलं आणि तसं ते पळ सुटलं. मग ते कुणालच्या बाबा म्हणाल मी जाऊन बघतो म्हणून, नाही वाटलं दिसलं. काय झालं? गेलं ना? हां, मागच्या वेळेस पण आम्ही ना कधी बरं भोप्या होता त्यावेळेला, भोप्याने बघितलं होतं, चांगलं मोठं काळवीट बघितलं होतं त्याने. पण हे छोटंसं पिल्लू होता नाही ना, चावल लागली कुठे? हां नाही, ह्या साईडला गेलं इथे इकडे. इथंच कुठेतरी झाडकामध्ये घुसलं असेल. घाबरलं ते, घाबरून पळालं. ते घाबरतात का तुझ्यासाठी माझ्यासाठी का? माणसाची चावल लागल्या पळतात ना, तसंच झालं ते, घाबरलं आणि पळालं मला बघून. चला जेवण माझं अर्ध बाकी आहे. काजू पर्यंत जावलं ना वरती, काजूच नाही. नाही काजू सगळी पूर्ण आहे ना, भरपूर अजिबात नाही काजू. नाही, पूर्ण काजू. व ते समोरच्या रानात पण एक काजूचं झाड आहे आपलं, पण तिकडे रान भरपूर आहे त्याच्यामुळे आम्ही काही तिकडे गेलेलो नाही. चला जेवण करून घेते फटाफट. हे काळवीटच्या ह्याच्यामध्ये राहिलं ना, फोन आला पळत तरी. हा ते काय व्हायरसचा बघते न्यूजला दाखवतात, H1N1 काय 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 दाखवतात आपल्याला कळत नाही. खोकला सर्दी आणि मग नंतर ताप येतो. खोकल्याची सर्दी भरपूर होते. हे नवीन नवीन काहीतरी हवं ना त्रास द्यायला. ते काय नाही. मुंबईला गरमी पण खूप आहे ना आपल्यापेक्षा, आपल्याकडे वारा पाणी. आता आपल्याला काय गरमी कमी आहे, आपल्याकडे कसं हवा असते ना खेळती. मुंबईला आता बाहेर जाऊन बघायला किती गरमी, आपल्याला डोकं आपलं भेटून जातं. आपण उन्हात फिरू नाही शकत. मुंबईला फिरता तरी येतं, इथे नाही. 10च्या नंतर आपण बाहेर तरी पडू शकतो. गावाला फिरता येत नाही, मुंबईला फिरू तरी शकतो, गावाला मी उन्हात नाही फिरू शकतो. तर जेवण बघा आता मी घेतले वाढायला. हे आमचं आजचं जेवण बघा, काळ्या वाटाण्याची भाजी केले, पालेभाजी, चवळीची भाजी, पालेभाजी, आणि त्यात थोडीशी मिक्स भात, डाळ, मिरची तळलेली, आणि पापड राहिला रे भाजायचं. राहिला तर राहू, 2 भाज्यात ना बदल, तरी पण बराच वेळ गेला. मग अशी कुणाला हे आला होता, काळवीट आणला. काळवीटच ना? काळवीट होतं की आता तू बघितलं मी कुठं? नाही काळवीट, हरण नाही, हरण वेगळा असतो ना. हरणाला टिपके असतात ना, तसं हे टिपके काय होतं, काळवीटच होता. भोप्यांना मागं बघितलेला तसाच. मला बघितलं ना तसा पुन्हा पळवून गेला. ते आपलं लाकडं ठेवलंच ना तिथं. चपाती राहील. मी पण बघितलेलं एकदा. कुठं? मी पण बघितलं त्या बांबूच्या रानात. मग तिकडे त्या साईडला बघितलं. हा मग, आणि मोठा पिल्लू होता बोल. आणि बांबूच्या येतात बघितले ना तिकडे असतील. आपल्याला गरमीमध्ये आता ते बाहेर पाणी पियाला वगैरे येतात, पाणी शोधायला. पक्ष्यांचे आवाज घ्या. जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाले मी इथे बसले, आणि इतक्या सुंदर सुंदर असे आवाज येतात ना, आणि वेगवेगळे पक्षी मी आता इथे बसून बसून बघितले. बाज हा पक्षी मगाशी बघा ह्या मागच्या साईडला ना, काय माहीत नाही पण एकदम अचानक आला आणि खाली उतरला तो आभाळातनं. काय माहीत, आणि काय ते शिकार बघितली असेल. पटकन आमचं लक्ष गेलं, आम्ही इथे बसलो होतो. कुणालचे बाबा आता नाही येत, ते गेलेत आरोहीच्या घरी, आणि मग मी इथे बसून राहिली. मग एकटी मला म्हणत चल म्हणून म्हटलं नको तुम्ही जा. मी म्हटलं इथं शांतपणे बसते. सूर्य मावळलं, इतकं छान दृश्य होतं ना समोरचं, एकदम लाल लाल भडक झालं होतं सूर्य, खूप सुंदर होतं. त्याच्यामुळे मी एकटक त्याच्याकडे बघतच राहिले होते. तर दुपारी मी ते काळवीट तुम्हाला म्हणाल ना बघितलं, ते सारखं माझ्या डोक्यामध्ये आज ना तेच आहे. हां, सारखं मला तेच दिसतंय. इथेच बघा मी ह्याच आता मी बसले तिथेच मी उभे होते फोनवरती बोलत, आणि ह्या समोरच्या साईडलाच जे आहे ना ते पटकन मला असं दिसलं. मला म्हणजे अगोदर मला असं वाटलं की कुत्रा आहे का काय म्हणून, मग मी असं एकटक मी बघितलं, पण नाही, ते वेगळंच होतं. ते त्याची नजर जशी माझ्याकडे गेली, अगदी धूम ठोकून ते पळून गेलं. इतकं जवळ मी बघितलं, मला पण खूप असा आनंद झाला. म्हणजे खूप प्रकारचे पक्षी, पण वेगवेगळे प्राणी आम्हाला इथे बघायला मिळत आहेत. साप पण बघतो आम्ही. साप तुम्हाला सांगते, ही जी आपली केळ आहे ना तिथे मी बघितला होता एकदा. झाले त्याला मला वाटतं बरेच महिने झाले, 1-2 महिने झाले असतील या गोष्टीला. अगदी लांब लचक, बापरे. मी बघितलं आणि इतकी घाबरले होते मी. त्या केळीच्या इथे 8 दिवस मी गेली नव्हती. कुणालचे बाबा तिथे गाडीच्या इथे बसले होते. मी पटकन त्यांना बोलवलं, ते पण लगेच बघायला गेले तिथे.
आणि बघत होते दिसतं का, पण ते एका क्षणात साप आहे ना गायब झाला आणि चांगला भला मोठा होता बोला. तर माझा जीव एकदम चरकला होता त्यावेळेस, खूप घाबरली होती मी. तुम्हाला मगाशी म्हणाले ना मी 8 दिवस मी त्या केळीच्या इथं गेलेलीच नाही. हिम्मत करून नंतर म्हटलं आपल्याला इथे राहायचंच आहे, म्हटलं घाबरून कसं चालेल. मग नंतर आता बिंदास्त फिरते. फक्त एवढंच की कुठेही फिरताना ना असं लक्ष देऊन आणि हातामध्ये काठीवर घेऊन असं फिरते मी. भाजी वगैरे पण आता काढायची असेल ना तर हातात काठी असते माझ्या, त्याच्यामुळे लक्षपूर्वक सर्व चाललेलं असतं. तर अशी ही प्राणी पक्ष्यांची गोष्ट आहे. कारण आपण जिथे राहतो ते जंगलच आहे. तर बऱ्याच मला कमेंट्स असतात, नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलला जॉईन होत आहेत रोजच्या रोज. त्यांना कसं प्रश्न पडतो की ताई तुमचं घर कुठे आहे, तुम्ही कुठे राहता, असं त्यांना प्रश्न पडतो. आजूबाजूला लोकवस्ती नाही आहे. म्हणजे असं बऱ्याच वेळा मी जुन्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की इथं आमच्याकडे कसं नेमकीच घरं आहेत, 1-4-5 घरच आहेत, लोकवस्ती खूप कमी आहे आमच्या इथे. आणि आमचं जे घर आहे ते जंगलामध्ये आहे. हे चारी बाजून सगळं जंगल आहे आणि आमच्या इथे घरं कशी लांब आहेत, त्याच्यामुळे माणसं कशी येणं जाणं असतं पण कमी येणं जाणं असतं. जो तो आपापल्या कामामध्ये बिझी असतात, आम्ही पण आमच्या कामात बिझी असतो, जाणं येणं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आजचा व्हिडिओ आता इथेच संपूया. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला अशा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.